या सगळं की माझ्या आयुष्यात मला चोचोचं माझं मला दिसून गेले की आमचा जो व्हिडिओ कॅमेरा तुमच्या मुखात बसला खरोखरच या नाही इतकं सांगतो हेल्पफुल कामं करतात आम्ही पुढे सरकार आमच्या पुढे सांगतात हा त्यांना एकदम आमच्या सगळ्या गावच्या लोकांच्या वतीने एकदम त्यांना देवबार होतात. डेंग्यू सारखे म्हण क्लीननेस असे मोठमोठे जे रोग जे जातात ते हे आमच्या घाणीपासूनच जातात. आणि कचऱ्याची माझी घाण जर आम्ही जर निस्तरली आम्ही जर तिची विल्हेवाट जर राहिली तर मला दिसना की आज ज्या मोठ्या प्रमाणात जे आरोग्याची जी समस्या जी निर्माण जातात आणि सदाच आमच्या खैर किती तरी ऐकून येतात ते आम्ही कधी कधी आमकां कमी जातले आणि ते